여기가 한 23억을 갖다. 야외 진 여도 갖다 펜천 여도 기차 펜천 미리에. 안 쳤다고 하도 왔다 가자. 아, 젠치 하다 보니 니세티 수트에. 그래서 파트와 세타 안 하고 기차 쳤다. 서번 니세머니 가서 아스워스타 바이러 밑에. 아니, 뒤에 가면 섭취 허에 갈치가 붙니까, 또 내일, 내셔서, 뭐, 일, 무슨 일이지? 아니, 사탄 शेतकऱ्यांची मागणी होती की या राज्यामध्ये सुद्धा कर्जमाफी व्हावी आणि म्हणून भाजप आणि शिवसेनेच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या मागणीसाठी छत्रपतींच्या नावानं सन्मान योजना जाहीर केली. 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटीची कर्जमाफी जाहीर केली. आता किती लोकांना ही कर्जमाफी मिळाली हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. कारण यामध्ये शेतकऱ्यांना दिले निकष आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची पद्धत यामध्ये अनेक लोकांना हा लाभ मिळालेला नाही. मी आपल्याला विनंती करणार आहे साहेब की आपण दिलेली कर्जमाफी यशस्वी झाली पण भाजप आणि शिवसेनेच्या काळात जी कर्जमाफी दिली ती यशस्वी झालेली नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड या राज्यामध्ये कर्जमाफीच्या संवेदनाशील विषयावरती सत्तांतर झालेलं आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उद्याच्या अजेंडामध्ये जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी बद्दल स्पष्टपणे आपली भूमिका आपण स्पष्ट करावी अशा पद्धतीची माझी विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पक्षाची भूमिका या समस्येची अत्यंत स्वच्छ आहे. आपण उत्पादन उघडून देशाचा मुख्य सप्ताशन करणारा जो शेतकरी घटक आहे त्याला सन्मानाने जगण्याची संधी आणि अधिकार आहे हे आपण वाद्य करतो. म्हणूनच आपल्या हातामध्ये सत्ता होती तेव्हा आपण सरसकट कर्ज माफ केलं. आजच्या सरकारने सरसकट हा शब्द लक्षात ठेवला नाही. जी तक्रार तुम्ही केली ती सत्यावर आधारित तक्रार आहे आणि म्हणून राज्यामध्ये परिवर्तन झाल्याच्या नंतर नवं जे सरकार येईल काँग्रेस राष्ट्रवादीचं त्या सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारची अफुली फसगत करणारी जी कर्जमाफी आहे त्या पद्धतीने अमूलाग्र बदल केला जाईल आणि शेतकरी वर्गाला न्याय देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली जाईल ही मी तुम्हाला खात्री देते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये 2110 बूथ आहेत आणि या सर्व बूथ कमिट्यांचे जे अध्यक्ष आहेत प्रत्येक बूथला खरं पाहता 10 युवकांची निवड त्या ठिकाणी केलेली आहे. पण प्रत्येक बूथचा एक जो अध्यक्ष असतो त्या सर्व या जिल्ह्यातील 2110 अध्यक्षांची आज या ठिकाणी बैठक त्यांना निमंत्रित केलं गेलेलं होतं. पवारसाहेब नवीन टेक्नॉलॉजीनुसार मुंबईत बसून या सर्वांशी संवाद साधणार होते. आज त्यांनी 11 वाजता ही सुरुवात केली. त्यांनी आपली भूमिका पक्षाची भूमिका या विषयावर बरंच वार्तालाप आणि माहिती सर्व युवकांना दिलेले. ते झाल्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा अशी त्यांनी या ठिकाणी घोषणा केल्यानंतर काही मंडळींनी काही युवकांनी प्रश्न मांडलेले ज्यामध्ये भविष्यातल्या निवडणुकीला कसं सामोरं जावं काँग्रेस राष्ट्रवादीनं समन्वयाने या ठिकाणी काम करण्याची गरज आहे असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न त्यांनी विचारले आणि पवारसाहेबांनी त्यांना समर्पक उत्तर दिलेलं आहे आणि मला वाटतं सर्व युवकांच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. साहेबांचे शासकीय कार्यक्रम उद्या आचारसंहिता लागणार असल्यामुळं काही लाभार्थ्यांचं वाटपाचं कार्यक्रम त्यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेला होता त्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांचा फोन आलेला होता ते कागलमध्ये लाभार्थ्यांचं वाटप त्यांचं काम सुरू आहे त्यामुळे ते नाही आहेत. कुपेकर काकी कुपेकर वहिनीसुद्धा बाबासाहेब कुपेकरांची आज जयंती असल्यामुळं तिथं कुप्याला त्यांचे कार्यक्रम असल्यामुळं त्याही इथं उपस्थित राहू शकले नाहीत पण बाकी सर्व त्यांचे कार्यकर्ते इथं उपस्थित होते.